कातळेवाडी येथील कासार नदीच्या पात्रात शेतकरी बुडाल्याची दुर्दैवी घटना। शेववाडी तालुक्यातील कातळेवाडी बांद्रेवाडी दरम्यान कासार नदीवरील बंधाऱ्यानजीक आज सकाळी 10 वाजण्याच्या सुमारास वयोवृद्ध शेतकरी बुडाल्याची दुर्दैवी घटना घडली आहे। रावसो दत्तू वरुटे वय वर्ष 65 राहणार कातळेवाडी तालुका शेववाडी असे शेतकऱ्याचे नाव आहे। ग्रामस्थांकडून शोध मोहीम सुरू आहे। आज सकाळी 10 वाजण्याच्या सुमारास नेहमीप्रमाणे राव वरुटे हे कासार नदीवरील बंधाऱ्याच्या खाली बाजूला गाय नदीवर पाण्यावर घेऊन गेले होते। गाय धुवून काठावर बांधली। यावेळी पायातील वाहून गेलेले एक चप्पल आणण्यासाठी पुन्हा नदीत गेले असता ते बुडाले। गेल्या 1.5 तासाहून अधिक वेळ ग्रामस्थांकडून शोध मोहीम सुरू आहे। घटनेची बातमी समजल्यानंतर ग्रामस्थांसह परिसरातील नागरिकांनी बंधाऱ्यावर गर्दी केली आहे। जांभी कासार न्यूजसाठी कातळेवाडीहून राम करले।